आज आपण करणार आहोत काश्मीरी चहा। आधी आपण कहवा तयार करूया। त्यासाठी हाय फ्लेमवर पॅन मध्ये 2 कप पाणी टाकूया। पाणी बॉईल झालेलं आहे। त्यात 1 इंच दालचिनीचे तुकडे, 6 वेलची, अर्धा चक्री फूल आणि 2 टेबलस्पून ग्रीन टी टाकून 1 मिनिट बॉईल करूया। ह्यामध्ये ग्रीन टीच वापरायची आहे, दुसरी कोणतीही चहा पावडर वापरू नका। 1 मिनिट झाला आहे। त्यात चिमूटभर मीठ आणि पाव टीस्पून बेकिंग सोडा टाकूया। ह्याप्रमाणे सतत ढवळत कहवा बॉईल करून घेऊया। ह्या चहाला काश्मीरी कहवा टी किंवा नून चहा देखील म्हणतात। नून म्हणजे मीठ, ह्यात मीठ असते म्हणून ह्याला नून चहा म्हणतात। कहवा निम्मा होईपर्यंत ढवळायचा आहे। कहवा निम्मा झाला आहे। त्यात 2 कप बर्फाचं पाणी टाकूया। बर्फाचं म्हणजे बर्फाचंच पाणी टाकायचं आहे। ह्याने एक प्रकारची रिॲक्शन होते आणि चहा गुलाबी होतो। कहवा उकळायला सुरुवात झालेली आहे। पहा, थोडा गुलाबी कलर यायला लागला आहे। ह्याप्रमाणे सतत ढवळत कहवा निम्मा करून घ्यायचा आहे। हा कहवा करताना जास्त वेळ लागतो, पण एकदा का हा कहवा तयार झाला की चहा लगेचच होतो। आता वेळ झाली आहे सबस्क्रायबर शाउट आउटची, जो आम्ही रँडमली सिलेक्ट करतो। शाउट आउट टू सुनंदा जळगावकर। थँक्यू सो मच फॉर युअर सपोर्ट। जर तुम्हाला पुढील सबस्क्रायबर शाउट आउट मध्ये आपलं नाव पाहायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। कहवा निम्मा झाला आहे। कहवा गाळून घेऊया। या गाळलेल्या कहव्याला गार झाल्यावर काचेच्या बरणीत भरून ठेवा। फ्रीज मध्ये 5 ते 6 दिवस व्यवस्थित टिकतो। पहा, काय छान रंग आला आहे। आता आपण चहा तयार करूया। हाय फ्लेमवर पॅन मध्ये 1 कप दूध आणि 1 टेबलस्पून साखर ऍड करूया। साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता। दूध बॉईल झालेलं आहे। गॅसची फ्लेम मीडियम वर करा। त्यात कहवा ऍड करूया। तुम्हाला जसा कलर हवा त्याप्रमाणे कहवा ऍड करा। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। काश्मीरी चहा रेडी आहे। कप मध्ये ओतून घेऊया। पिस्ता आणि बदाम जरूर टाका, याशिवाय हा चहा अपूर्ण आहे।